किरण भिसे आपल्या सेंटरवर आलेले आहेत आणि जाणून घेऊया त्यांना कसं वाटलं. नमस्कार. प्रथमतः आपलं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो. गेले 3 ते 4 महिने मला मणका आणि एक एक बाजू दुखण्याचा पूर्णपणे म्हणजे ब्लॉकेज झाल्याचा त्रास होता. परंतु एका मित्राकडनं मला अशी बातमी कळली की तिथं सेंटर आहे, तर मी तिथे जावं नक्की, तिथे 100% ते गुण येईल. मला वाटतं आता ते पहिली व्हिजिट आहे. परंतु या ठिकाणी 50 ते 60% एवढा फरक पडलाय की जो मी 3 महिने दवाखान्याला खर्च अगोदर घातला, त्याच्या अगोदरचं जर काही इथं आलो असतो तर लवकर बरा झाला असतो. पण नशिबाने इथं आले, एकदम सेवा भारी आहे, मस्त वाटलं.